नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अण्णा आणि मालती घरी येतात तर मनोज अण्णांना विचारतो की मा आईला ही सर्व कळेच कसे की आनंदी ए हॉस्पिटल आहे म्हणून. तेव्हा अण्णा मनोजला सांगत असतात की अरे, आनंदीचा माझ्या फोनवर कॉल आला होता आणि मी कपडे घालण्यासाठी आतमध्ये गेलो तर इथेच टेबलवर होता. मालतीने लगेच फोन उचलला आणि कॉल हिस्ट्रीमधून पहिला कॉल बघून लगेच तिने कॉल केला आणि तो नेमकं कल्याणीला लागला आणि आनंदी तिकडून तिच्याशी बोलली. तेव्हा मनोज म्हणतो की अण्णा आईला तर कळाले, पण आज ना उद्या लीनाला सुद्धा हे कळेनच. तेव्हा अण्णा म्हणतो, अरे मनोज, मला सुद्धा त्याची चिंता लागून राहिली की लीनाला हे सर्व कळले तर. तेव्हा मनोज म्हणतो की अण्णा, लीनाची काळजी करू नका, ते मी बघून घेईन, पण मला एका दुसऱ्याच गोष्टीची काळजी लागली. अण्णा विचारतात की अरे मनोज, कसली? तर मनोज सांगतो की डिस्चार्ज मिळाल्यानंतर आनंदी परत आपल्या सगळ्यांना सोडून निघून जाणार, मग माझी बहीण परत नाशिकमध्ये कधी येणार? अण्णा म्हणतात की हो रे, पण आपण काही करू शकत नाही. मनोज म्हणतो की हो, आपण काही करू शकत नाही, पण इतके तर करू शकतो की ती जितका वेळ नाशिकमध्ये आहे मग तेवढ्या वेळात जास्तीत जास्त आपण तिला भेटू शकतो. अण्णा म्हणतात की हो ठीक आहे, मग आपण रात्री तिला डबा घेऊन जाऊयात. तेव्हा ते ऐकून मनोज सुद्धा खूप खुश होतो. त्यानंतर इकडे आदर्श हा सुकीला म्हणत असतो की काय यार, अगं आत्ताच आपल्याला लग्नाची परवानगी मिळाली आणि सार्थक सुद्धा किती येण्यासाठी उशीर करतो. सुकी म्हणते की हे बघ, आता वाट बघण्याची मला सवय तर लावूनच घ्यावी लागेल. आदर्श म्हणतो की हो का, मग तुमचा संसार नक्की सुखाचा होईल. सुकी म्हणते की अरे, कसे आहे की ब्रो, त्याला कितीही येण्यासाठी उशीर करून दे, पण शेवटी दोरी मात्र माझ्या हातातच राहील. आदर्श म्हणतो की पण जास्त तू त्याला दूर जाऊन देऊ नकोस जरा. तर सुकी म्हणते की अरे, जरा प्रेम खरे असते तेव्हा ते दूर जाण्याची भीती नसते. आदर्श म्हणतो की हो, दम हे आपकी बात मे. तेवढ्यात सार्थक येतो आणि सार्थक म्हणतो की काय झाले. आदर्श म्हणतो की अरे काय सार्थक, किती उशीर. सुकी सुद्धा म्हणते की अरे किती उशीर. तर सार्थक म्हणतो की ते सोडा आणि सुकीला विचारतो की तुझे आई बाबा कुठे आहेत. आदर्श म्हणतो की अरे, ते येऊन गेले आणि तुला येण्यासाठी उशीर झाला म्हणून ते निघून सुद्धा गेलेत. अरे, हे तू बरोबर नाही केले, निदान आजच्या दिवशी तरी तू त्यांना वेळ द्यायला हवा होता. लग्नाच्याच अगोदर तू सासू सासऱ्यांचा मान ठेवत नाही. तेव्हा सार्थक म्हणतो की अरे, तसे नाही आणि थोडस लेट होते आणि इने फोन केल्यानंतर मी लगेच निघालो होतो, मग मध्ये ट्रॅफिक वगैरे आडवे असते, मग येण्यासाठी उशीर होतो. आणि काय, ते लगेच गेले? तर आदर्श म्हणतो की हो, आता सर्वच संपले. अरे, त्या कल्याणी मॅडमने कसे तरी कन्वेस तिच्या आईबाबांना केले होते, पण आता मात्र त्यांना कन्वेस कोणीच करू शकणार नाही म्हणून तो सार्थकची मुद्दाम गंमत करत असतो. तर सार्थक गंभीर होतो. म्हणजे नेमकं काय? तर सुकी म्हणते की अरे, मम्मा आणि डॅडा रागावून निघून गेले सार्थक आणि आपल्याला लग्नाला परवानगी देण्याचा निर्णय त्यांनी पुन्हा बदलला. सार्थक म्हणतो की मी उशिरा आलो म्हणून लगेच त्यांनी आपला निर्णय बदलला आणि लगेच त्यांनी लग्नाला परवानगीच नाकारली. आदर्श म्हणतो की अरे सार्थक, हल्ली लग्नाला नाकारण्यासाठी काहीतरी कारण पुष्कळ असते. अरे, खूप वाईट झाले आणि ते तर असे म्हणत होते की मुलगा आत्ताच येण्यासाठी इतका उशीर करतो आणि उद्या जर तो लग्न मंडपातच आला नाही तर आम्ही काय करणार. सार्थक म्हणतो की अरे, असे कसे, थांब, मी त्यांना फोन करतो आणि त्यांना सॉरी म्हणतो. तर सुकी आणि आदर्श एकमेकांकडे पाहून हसतात. तेव्हा सार्थक फोन करायला घेतो तर हे दोघे जोरजोराने हसतात. तेव्हा सार्थक म्हणतो की काय रे, तुमच्या दोघांना सिरियस काही आहे की नाही, अशी भंकसमारी का करतात? तर सुकी म्हणते की अरे, चिडू नकोस, आम्ही दोघे तुझी गंमत करत होतो. अरे, मम्मा आणि डॅडा यांना बँगलोरला कॉन्फरन्स होती आणि मुंबईवरून त्यांना पकडायची होती म्हणून ते लवकर गेले. तर आदर्श म्हणतो की अरे, हे सर्व जाऊन दे, पण तू अगोदर मस्त तोंड गोड कर म्हणून ते पेढे घेतो आणि सार्थकला द्यायला लागतो. तर सुधा येते. सुधा म्हणते की अरे, असे चालणार नाही, सुकी आणि सार्थक तुम्ही दोघे एकमेकांना भरवा. सुकी म्हणते की काय मावशी? तर सार्थक म्हणतो की कशाला? तर आदर्श म्हणतो की अरे, घ्या, इतके लाजता कशाला? सार्थक म्हणतो की उगाच काय लाजत बिजत काही नाही. सुधाला हसू येते. सुधा म्हणते की अरे, लाजतास काय, माझी सून आणि माझा मुलगा आहात तुम्ही, चला एकमेकांना भरवा. आदर्श म्हणतो की सुकी कम ऑन, आणि सुकी आणि सार्थक एकमेकांना पेढा भरवतात आणि हे सर्व पाहून सुधा आणि आदर्श मात्र खुश होतो. तेव्हा ते आनंद पाहून सुधा म्हणते की सार्थक, अरे मला असे वाटले होते की माझे कर्म तुमच्या आड येते की काय, ज्या कल्याणीला मी आजपर्यंत पाहिले नाही त्या कल्याणीने माझ्या खांद्यावरचे ओझे उतरवले की काय असे मला वाटते. आणि देवाला हात जोडून म्हणते की त्या कल्याणीला जगातील सर्व सुखे
मिळून देत। सुखदा, तू तिला लग्नाला बोलायचे, तिला तर मात्र मी खूप चांगले गिफ्ट देणार। सुखी म्हणते की अग मावशी, ती तर 100% येणारच। त्यानंतर इकडे आनंदीला हॉस्पिटलमध्ये सार्थक बरोबर जे काही तिने प्रेमाचे क्षण घालवलेले असतात ते सर्व तिला आठवतात। सार्थकची आठवण तिला येते आणि चटकन तिच्या डोळ्यात पाणी येते। तेवढ्यात विशाल तिच्यासाठी खायला काहीतरी घेऊन येतो। आनंदीच्या डोळ्यातील पाणी पाहतो आणि विचारतो की मॅडम काय झाले। तेव्हा आनंदी स्वप्नातून बाहेर येते आणि आपल्या डोळ्यातील पाणी पुसून म्हणते की काही नाही। तर विशाल म्हणतो की हे पहा, तुम्ही तुमच्या मनातील विचार जर मला नाही सांगितले तर मला नाही राहणार, आणि तुम्हाला जर सांगायचे नसेल तर नका सांगू, मी तुम्हाला नाही विचारणार। तर आनंदी म्हणते की अरे विशाल, तसे काही नाही। तर विशाल म्हणतो, तुम्ही मॅडम तुमच्या मनातील कितीही दुःख लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते मला दिसणार नाही का? आओ मॅडम, तुम्ही जगातील कुणाचेही दुःख दूर करण्यासाठी, त्यांचे कष्ट दूर करण्यासाठी किती त्रास सहन करतात, पण तुम्ही तुमच्या मनातील त्रास, तुमच्या मनातील दुःख, डोळ्यातील अश्रू कधीच कोणाला दाखवत नाही। मॅडम खरंच तुम्ही ग्रेट आहात। हे ऐकून आनंदीला हसू येते आणि ती विशालला म्हणते की अरे विशाल, आज काय तू एखादे फिलॉसॉफीचे पुस्तक वाचून आला की काय? विशालला हसू येते आणि नाही हो मॅडम, मला फिलॉसॉफी कुठे कळते, माझ्या मनाला जे वाटते ते मी बोलत असतो आणि मी काय गप्पा करत बसलो, हे पहा जेवण करून घ्या म्हणून तो डब्बा उघडतो। आनंदी म्हणते की अरे विशाल, काहीच खाण्याचा माझा मूड नाही, मला जेवण नकोय। तेव्हा विशाल म्हणतो की मॅडम हॉस्पिटलमध्ये आपला मूड वगैरे चालत नसतो, डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितले ते ऐक ना, गोळ्या घ्यायच्या असेल तर अंगात ताकद हवी असते। आनंदी म्हणते की अरे विशाल खरंच मला नको। तर विशाल म्हणतो की माझे नाही ऐकणार का? बरं ठीक आहे, मी डॉक्टरांना सांगतो, मग त्यांचे तर तुम्हाला ऐकावेच लागेल ना। तेव्हा आनंदी म्हणते की बरं ठीक आहे, मी खाते। आनंदी का चमचा हातात घेते, परंतु तिच्या हाताला पट्टी असल्यामुळे त्रास होत असतो। तेव्हा विशाल म्हणतो की मॅडम मी भरू का? म्हणून तो आपल्या हाताने आनंदीला भरवतो। विशालला मात्र खूप आनंद होतो। त्यानंतर इकडे सार्थक एकटाच विचार करत असतो। सुखी त्याच्याजवळ येते आणि हाय खडूस असे म्हणते आणि लाजत म्हणते की अरे खडूस काय विचार करतो? सार्थक म्हणतो काही नाही। तर सुखी म्हणते की तुला सांगायचे नाही का? सार्थक म्हणतो की अगं तसे काही नाही, सहज मी उभा होतो, विचार वगैरे काही करत नव्हतो। सुखी म्हणते की सार्थक यार, फायनली आपले लग्न होते, आय एम सो हॅपी म्हणून उड्या मारत असते। तेव्हा सार्थक म्हणतो की हो, मला अजून सुद्धा खरे वाटत नाही, असे वाटते की ही स्वप्नच आहे। तेव्हा सुखी जोरात चिमटा घेते। तर सार्थक म्हणतो की सुखदा काय करतेस? तर सुखी म्हणते की अरे हे स्वप्न नाही खरं आहे म्हणून तुला चिमटा घेते। सार्थक म्हणतो की काय तू त्यासाठी मला चिमटा काढलास? सुखी म्हणते की यस मिस्टर खडूस, हे सर्व खरे आहे म्हणून। सार्थक म्हणतो की खरंच तू वेडी आहे? सुखी म्हणते की आहेस। तर सार्थक तिला म्हणतो की हो असेच कायम राहा, पण मला कधी सोडून जाऊ नकोस। सुखी म्हणते की मिस्टर सार्थक, मी प्रॉमिस करते की मी कणभर सुद्धा बदलणार नाही आणि क्षणभर सुद्धा तुला सोडून नाही जाणार, अगदी कायम मी तुझ्या जवळ राहीन म्हणून ती सार्थकच्या मिठीत येते। तेव्हा सार्थक म्हणतो की तू माझ्या आयुष्यात परत आली आणि माझ्या आयुष्यातील आनंद सुद्धा परत घेऊन आलीस, आणि त्यासाठी काय म्हणतात ते मंडळ आभारी। तर सुखी म्हणते की अरे मंडळ आभारी, आणि हे बघ लाईफ खरंच किती चेंज होते की आपण जेव्हा पहिल्यांदा एकमेकांना भेटलो होतो तेव्हा आपल्या दोघांना सुद्धा असे कधी वाटले नव्हते आपली मैत्री कधी होऊ शकेल, आणि मला सर्व काही आता मिळाले, गॉड खरंच मला आता काही नको, मला फक्त तू हवा। तर सार्थक म्हणतो की मला असे वाटले होते की तुझे आई बाबा या लग्नासाठी होकार देणार नाही म्हणून, किंवा माझी सत्व परीक्षा घेतील की काय, असे वाटले होते। सुखी म्हणते की काय रे, परीक्षेची तुला भीती वाटली होती का? सार्थक म्हणतो की नाही, मला फेल होण्याची भीती वाटली होती। सुखी खुशून म्हणते की अरे सार्थक, तशी परीक्षा घेण्याची वेळ तर आली नाही, पण समजा जर तशी वेळ आली तर? सार्थक विचारतो की अगं म्हणजे काय? तर सुखी म्हणते मम्मा डॅडाची भीती जर खरी ठरली तर, आनंदी खरंच तुझ्या समोर आली तर? तेव्हा सार्थक आपल्या डोळ्यामध्ये जे पाणी आलेले असते ते लपवतो आणि सुखदाला म्हणतो की नाही डोंट वरी सुखदा, मी तुला अंतर कधीही देणार नाही। सुखी म्हणते की खरंच? सार्थक म्हणतो की सुखी अगं तू अचानक असे का बोलते? सुखी म्हणते की अरे नको तू काळजी करूस, इतका विचार सुद्धा करू नकोस, आणि जर उद्या अशीच वेळ आली की आनंदी तुझ्या आयुष्यात परत आली तर ते फुलपाखरू असताना की 15 दिवसाचे आयुष्य सुखाने भोगून जाते, मी तशी तुझ्या आयुष्यातून निघून जाईन। सार्थक म्हणतो की सुखदा तू असे बोलू नकोस, असे का बोलतेस तू? सुखी म्हणते की अरे सार्थक, कारण पहिले प्रेम विसरणे ही खूप अवघड असते, हे मला विचार आणि हे सर्व मला तुझ्यामुळे कळते,
माझ्यासाठी तू आणि तुझा आनंद हे सर्वात इम्पॉर्टंट आहे, बाकी मला काही नको. सार्थक म्हणतो की अगं सुखी, इतके प्रेम तू माझ्यावर करू नकोस, भीती वाटते मला त्याची. सुखी म्हणते की अरे सार्थक, भीती आपल्याला याची नाही वाटत की जी आपण ज्या माणसावर प्रेम करतो तो आपल्यापासून दूर जातो की काय याची वाटते. आणि हे बघ, प्रेम कमी जास्त ही कुणाच्या हातात असते का? माझ्या हातात तर ते नाहीच, कारण मी तुझ्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करते. आय लव्ह यू सो मच. आणि प्रेमाने सार्थकच्या मिठीत येते. त्यानंतर इकडे डॉक्टर आनंदीला चालायला सांगतात, तर आनंदी चालते, तर तिला चालताना कोणताही त्रास होत नसतो. डॉक्टर आनंदीला म्हणतात की हो, तुम्हाला आता चालताना त्रास होत नाही, त्यामुळे तुम्ही आता पूर्णपणे रिकव्हर झालेले आहात, पण त्यामुळे तुम्ही आता घरी जाऊ शकता. पण घरी गेल्यानंतर कोणतीही दगदग, प्रवास टाळा आणि काळजी घ्या स्वतःची. अपघातामध्ये तुमच्या मणक्याच्या स्नायूंना सूज आलेली आहे, त्यामुळे तुम्ही कुठलाही प्रवास करू नका. आणि त्याच वेळेस अण्णा मनोज तेथे येतात आणि डॉक्टरांचे हे सर्व बोलणे ऐकतात, तर आनंदी त्या दोघांकडे पाहत असते. डॉक्टर आनंदीला काळजी घ्या असे म्हणतात, तर आनंदी म्हणते की हो डॉक्टर. तेव्हा डॉक्टर निघून जातात, तर अण्णा आनंदीला म्हणतात की आनंदी आता इथून तू आपल्या घरी चल. तर आनंदी म्हणते की नाही अण्णा, मी घरी परत येणार नाही. मनोज म्हणतो की अगं आनंदी, असे काय करतेस तू, चल ना घरी. डॉक्टर आता काय म्हटले, प्रवास टाळा म्हणून तू परत प्रवास करशील आणि परत जर जास्त झाली तर काय करणार. त्यामुळे आनंदी ऐक, चल घरी. आणि तू गेल्यापासून घर अगदी रिकामे झाले, प्लीज तू घरी चल. तर आनंदी म्हणते की नाही दादा, अरे खरंच नको, मी घर परत नाही येणार. मनोज म्हणतो की आनंदी तू असे करू नको प्लीज, तुला आमच्या सर्वांची शपथ आहे, तू घरी यायचे म्हणजे यायचेच. आनंदी म्हणते की दादा अरे असे काय करतोस, जर मी घरी आले तर वहिनीला ते नाही चालणार, ती मला नाही स्वीकारणार. मनोज म्हणतो की ती काही बोलणार नाही, तू अगोदर घरी चल. आनंदी म्हणते की अरे दादा, ती आत्ता काही बोलणार नाही, पण नंतर माझ्यामुळे तुमच्यात वाद नको, मला ते नाही आवडणार. मनोज म्हणतो की हे बघ, ती काही बोलणार नाही, आणि जरी ती बोलली तर माझी जबाबदारी राहील, मी ते पाहून घेईन, तू आत्ता घरी चल. तेवढ्यात विशाल येतो आणि तो आनंदीला म्हणतो की मॅडम, आता डॉक्टर भेटले होते आणि ते म्हटले तुम्हाला उद्या डिस्चार्ज मिळेल. आणि त्या म्हटल्यात की अशा अवस्थेत प्रवास करणे हे योग्य नाही, मग आता कसे करायचे. तर आनंदी म्हणते की हे बघ विशाल, मी पुढचे काही दिवस मनोजच्या घरी थांबते. ते ऐकून तर मनोज आणि अण्णांना खूप आनंद होतो. आनंदी म्हणते की पण विशाल, आश्रमाची सर्व जबाबदारी. तर विशाल म्हणतो, आश्रमाची सर्व जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोडा, तुम्ही निश्चिंतपणे मनोजच्या घरी थांबा आणि काही लागले तर मला फोन करा. तेव्हा आनंदी म्हणते की हो विशाल. तेथे काही अडचण आली तर विशाल म्हणतो की मॅडम मी आहे ना, तुम्ही कशाला काळजी करतात, तुम्ही मात्र निवांत राहा. तर अण्णा म्हणतात की कल्याणी मॅडम, डब्बा आणला काहीतरी खाऊन घ्या, भूक लागली असेल. तर आनंदी अण्णाकडेच पाहत असते. तेव्हा विशाल त्या तिघांचे एकमेकांबद्दलचे प्रेम पाहत विचारच करत असतो. त्यानंतर इकडे रात्री शलाका आपल्या मोबाईलमध्ये काहीतरी बघत असते आणि रुंदा तिच्या शेजारी झोपलेली असते आणि उठते आणि डोकावून पाहते की शलाका काय पाहते म्हणून. तेवढ्यात मात्र शलाका खूप घाबरते आणि जोरात आपला मोबाईल फेकून देते. रुंदा म्हणते की काय ग बावळट, मीच आहे, तू एवढी का घाबरते. शलाका म्हणते की अगं आई, मी किती घाबरली मला असे वाटले. रुंदा म्हणते की काय वाटले, की भूत आहे का. मला एक सांग की आजकाल तू इतकी घाबरायला का लागलीस, झोपेतून सुद्धा तू दचकून उठतेस. शलाका म्हणते की आई अगं, मी काय करू, ती सुखी आल्यापासून मला खरंच खूप भीती वाटायला लागली. रुंदा म्हणते की तू त्या मांजरीला इतकी का घाबरतेस, आणि ते पण मी असताने. शलाका म्हणते की आई अगं, ती साधी सुधी मांजर नाही, बोज करणारी मांजर आहे, तू तिच्या हातचा अजून मार खाल्लेला नाही, त्यामुळे तुला अंदाजच नाही. आणि आपल्या गालाला हात लावत तो गाल चोळत म्हणते की एकतर माझा मार खाऊन झाला. रुंदा म्हणते की हे पक्ष शलाका, तिने परत जर तुझ्यावर हात काय साधे बोट जरी उचलले तर सरळ तिच्या दोन कानाखाली ठेवून देईल, पुढे काय होईल ते मी पाहिनच. तर शलाका म्हणते की आई अगोदर त्याने मला त्रास देऊन जीव असा वैतागून सोडला आणि तो आणखीन. रुंदा म्हणते की ती तुझा जीव घेणार आहे का. शलाका म्हणते की नाही आई, ती काही पण करू शकते, एकदा की त्या दोघांचे लग्न झाले की ती नक्की आपला सूड घेणार म्हणून. शलाका खूप घाबरते. रुंदा म्हणते की अगं शलाका, मग आपण असे घाबरूनच राहायचे का. शलाका म्हणते की नाही आई, आपल्याला एखादी गोष्ट अशी करावी लागेल की ज्याने या दोघांचे लग्नच होणार नाही. जर या दोघांचे लग्न झाले तर आपण संपलोत, आपले काही खरं नाही. तर रुंदा म्हणते की शलाका अगं, सार्थकने ऑलरेडी तिला होकार दिला, मग अजून आपण काय करू शकतो.
तेव्हा शलका म्हणते की आई आपण एक गोष्ट करू शकतो आपली जुनी ट्रिक की सार्थकला पटवून द्यायचे. आनंदी इथेच कुठेतरी आपल्या आसपास आजूबाजूला आहे आणि ती कधीही येऊ शकते तरच सार्थकच्या डोक्यातून त्या सुखदाचा विचार निघून जाईल. आणि शलका पुन्हा विचारते की आई तुला नाही आवडले ना, चल मी झोपते. वृंदाला तर ते ऐकून खूपच आनंद होतो. ती जोरात शलाकाला ओरडते. थँक्यू शलाका ग, तुझी आयडिया एकदम उत्तम आहे म्हणून ती शलाकाला जोराने मिठी मारते. त्यानंतर इकडे मालती सारखी दाराजवळ आनंदी आणि अण्णा मनोज घरी येण्याची वाट पाहत असते. लीना म्हणते की आई अहो कोणी येणार आहेत का, तुम्ही सारखी कोणाची वाट बघतात. तेवढ्यात एक रिक्षा घरी येते, त्यातून अण्णा आनंदी आणि मनोज उतरतात. आनंदीला पाहून मालतीला खूप आनंद होतो, परंतु लीनाला मात्र आनंदीला इतक्या वर्षातून पाहून धक्का बसतो. आनंदी दरवाजात येते आणि मालतीकडे पाहती लीनाकडे पाहू लागते. तेव्हा मालती आनंदी जवळ येऊन तिला आतमध्ये घ्यायला लागते. तर लीना म्हणते की थांबा आई, अण्णा आनंदीला या घरात स्थान नाही, इने इथून निघून जावे. मालती रागाने म्हणते की लीना काय बोलतेस तू हे सर्व. तर आनंदी म्हणते की आई शांत हो. तर मालती म्हणते की नाही आनंदी, इचे काही ऐकू नको, तू आतमध्ये ये. तेव्हा आनंदी आत यायला लागते. तर लीना हात करून म्हणते की एक मिनिट, तुम्हाला सर्वांना असे वाटत असेल की आनंदीने या घरात राहावे तर ती राहू शकते, पण मी मात्र या घरात नाही राहणार. तेव्हा आनंदी म्हणते की आई नाही. तर मनोज म्हणतो की आनंदी तू लीनाचे ऐकू नको, तू आत चल. तेव्हा आनंदी आत यायला लागते. तर लीना लगेच दरवाजा लावायला लागते. तर मनोज म्हणतो की लीना कळते का तुला तू काय करते ते. लीना म्हणते की काय चुकीचे करते मी, तुम्हाला तरी कळते का. मनोज म्हणतो की लीना अगं तू काय करते हे तुलाच कळले नाही, मला सुद्धा ते कळले नव्हते, पण मला ते सर्व उशिरा कळाले. एक बहीण म्हणून मी कधीही तिची बाजू घेतली नाही, नेहमी मी तिला पाण्यात बघत आलो. एक भाऊ म्हणून खंबीरपणे मी तिच्या पाठीशी उभं राहायला हवे होते, पण मी कधीही तिच्या मागे उभं राहिलो नाही. पण नियती सुद्धा आपली चूक सुधारण्याची एक संधी देते, प्रत्येकाला देते आणि आज मला सुद्धा दिली. पण सॉरी, एक नवरा म्हणून मी तुझ्या इच्छेप्रमाणे वागायला पाहिजे, पण आज नाही. तेव्हा लीना सुद्धा रडत म्हणते की तुम्ही फक्त एक भाऊ म्हणून विचार करतात, म्हणून तिच्या जाण्याचे तुम्हाला इतके वाईट वाटते, पण गेल्या 6 वर्षात आपण जे काही भोगले ते तुम्ही विसरलात का. मी हा भूतकाळ विसरू शकत नाही. तेव्हा सर्वजण लीनाकडे पाहत असतात आणि हा भाग येते संपतो पुढील भागामध्ये. लीना म्हणत असते की आत्ता कुठे हे बरे झालेत आणि परत आनंदीच्या येण्याने. तर लगेच मनोज तिच्यावर जोरात ओरडतो की गप्प बस, मी ज्या जिच्यामुळे या माणसात आलो की ज्या कल्याणी मॅडममुळे, म्हणजे कल्याणी मॅडम ही माझी आनंदीच आहे. अगं लीना जिला तू दोष देते त्या बहिणीनेच मला माझ्या माणसात आणले, म्हणून मनोज सुद्धा खूप रडत असतो. आनंदीनेच मला जन्म दिला. तर लीनाही रडत आनंदीकडे पाहत असते. तर इकडे सार्थकला खूप आनंदीची आठवण येते. डायरीमधील तो आनंदीचा फोटो पाहून तो म्हणतो की आनंदी खरंच मी तुम्हाला खूप मिस केले, मी तुमची खूप वाट पाहिली, पण आता मी तुम्हाला विसरतो आणि मी आता लग्न करून नवीन आयुष्याला सुरुवात करतो. तर आनंदी सुद्धा इकडे सार्थकचा फोटो पाहून मनात म्हणते की तुम्ही तुमच्या नवीन एका आयुष्याला सुरुवात करतात, तुम्हाला माझ्या शुभेच्छा कायम तुमच्या सोबत असतील. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत रहा. धन्यवाद.